हाथरस प्रकरणी सामनातून आज उत्तर प्रदेश सरकारवरती ताशेरे ओढण्यात आले आहेत। सुशांत सिंह प्रकरणात जे लोक महाराष्ट्राला बदनाम करायला गेले ते स्वतःच हाथरसच्या खड्ड्यात पडल्याची टीका सामनातून करण्यात आली आहे। नेमके सामनाच्या अग्रलेखात काय म्हटले आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून। मुंबईतील नटीला वाय प्लस सुरक्षा, हाथरस पीडित कुटुंबाला भगवान भरोसे सोडलं जातं। डॉक्टर आंबेडकरांच्या घटनेला साजेसा हा न्याय नाही। अन्यायाचा स्फोट झाला तर दलित समाज संतापून रस्त्यावरती उतरेल। दलितांना शस्त्र बाळगण्याची परवानगी ही पहिली ठिणगी, या तेल ओतण्याचं काम सुरू आहे। पोलिसी बळाचा वापर करून पीडित कुटुंबाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय। तर उत्तर प्रदेश सरकार सीबीआयकडे तपास सोपवून मोकळे झाले। योगींना आपल्याच पोलिसांवरती विश्वास नाही हेच त्यांनी सिद्ध केलं। आरोपींच्या समर्थनार्थ भाजपचे पुढारी मेळावे घेत आहेत हे लाजिरवाण आहे। हाथरसच्या निमित्ताने ढोंगी बुवा ढोंगी बायांचे मुखवटे आता गळून पडलेत। सुशांत प्रकरणी जे लोक महाराष्ट्राला बदनाम करत होते त्यांच्यावरती सामनाच्या अग्रलेखातून आज टीका करण्यात आली आहे।